वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहो मायक्रो टीचिंगचं लेसन प्लॅन कसे काढायचे, म्हणजे सूक्ष्म अध्यापनाचे पाठ टाचन कसे काढायचे. मायक्रो टीचिंगमधील स्टिम्युलस व्हेरिएशन वर बेस हा लेसन प्लॅन काढलेला आहे, म्हणजे सूक्ष्म अध्यापनाचा चेतक बदलल्या अध्यापन कौशल्यावर हे पाठ टाचन काढलेले आहे. सुरुवातीला महाविद्यालयाचे नाव, छात्र अध्यापिकाचे नाव, वर्ग, विषय, दिनांक, घटक आणि उपघटक, त्याचप्रमाणे पाठक्रमांक, वेळ, तासिका, गट क्रमांक, गट प्रमुख प्राध्यापक आणि शैक्षणिक साधने सर्वात आधी लिहून घ्यायचे. तर आजच्या या सूक्ष्म अध्यापनाच्या पाठ टाचण्याचा आपला घटक आहे वर्तुळ आणि उपघटक आहे वर्तुळाचे घटक. त्यासाठी शैक्षणिक साधने आपल्याला लागणार आहे चार्ट, स्केल इत्यादी. सुरुवातीला पाठ्यांश लिहून घ्यायचा. आपला घटक आहे वर्तुळ, त्या वर्तुळ या घटकावर पाठ्यांश लिहून घेतलेला आहे. चेतक बदल या अध्यापन कौशल्यामध्ये अशा प्रकारच्या चार्टचा उपयोग करून आपण अध्यापन अधिक प्रभावीपणे करू शकतो. अध्यापनाचे मुद्दे लिहायच्या वेळी सर्वात आधी तीन कॉलम करून घ्यायचे, पहिला शिक्षक कृती, दुसरा विद्यार्थी कृती आणि तिसरा उपकौशल्य, चेतक बदलाचे उपकौशल्य. शिक्षक कृतीमध्ये पहिला मुद्दा येणार, शिक्षिका विद्यार्थ्यांना वर्तुळाची संकल्पना समजावून सांगतात, जे की पाठ्यांशमध्ये पूर्णपणे लिहिलेली आहे. विद्यार्थी कृतीमध्ये येणार, विद्यार्थी संकल्पना समजून घेतात. आणि चेतक बदलाचे उपकौशल्य येणार, शिक्षकाची हालचाल. दुसरा मुद्दा येणार, शिक्षकांची कृतीमध्ये शिक्षिका विद्यार्थ्यांना आकृतीद्वारे वर्तुळाची घटकाची माहिती देतात, विद्यार्थी आकृतीचे निरीक्षण करतात. आणि उपकौशल्य येणार, संवेदन लक्षात बदल. शिक्षक कृतीमध्ये येणार, शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवलेल्या भागावर प्रश्न विचारतात. विद्यार्थी कृतीमध्ये विद्यार्थी अपेक्षित उत्तरे देतात. उपकौशल्य येणार, विद्यार्थ्यांचा शाब्दिक सहभाग. पहिला प्रश्न शिक्षिका विचारणार, या आकृतीमध्ये वर्तुळ मध्ये कोणता आहे? विद्यार्थी उत्तर देणार, ओ. दुसरा प्रश्न आहे, आकृतीमधील व्यासाचे नाव सांगा. आकृतीमध्ये ए बी हा व्यास आहे, असे विद्यार्थी उत्तर देणार. वर्तुळापासून तर परिघावरील कोणत्याही एका बिंदूला जोडणाऱ्या सरळ रेषेस काय म्हणतात? विद्यार्थी उत्तर देणार, त्रिज्या. आकृतीमधील परिघाचे नाव सांगा, विद्यार्थी उत्तर देणार. त्याचप्रमाणे आणखी पुढे काही प्रश्न शिक्षिका विचारणार, शिक्षक विद्यार्थ्यांना आकृतीमधील त्रिज्या ओळखायला सांगतात. विद्यार्थी आकृतीमधील त्रिज्या ओळखतात. यामध्ये उपकौशल्य येणार, विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग. शेवटची शिक्षक कृती. अशा प्रकारे आपण वर्तुळ आणि वर्तुळाचे घटक शिकलेले आहो. फलकलेखनमध्ये ब्लॅकबोर्डच्या उजव्या साईडला इयत्ता, तुकडी, दिनांक लिहायचं. मधात विषय, घटक, उपघटक, आणखी वर्तुळाची व्याख्या लिहिलेली आहे आणि डायग्राम काढलेली आहे.